पुस्तक परिचय या मालिकेतलं आज माझा सिंचन प्रवास. सिंचन म्हटलं म्हणजे आपल्याला एक डोळ्यासमोर चित्र येतं की सगळीकडे जलमय भाग, ज्यामुळे बागायती शेती आपल्याला या सिंचनाच्या पाण्यामुळे करायला मिळते किंवा आपल्याला दिसते. सिंचन म्हटलं म्हणजे धरण आलं. त्यामुळं हे जे काही पुस्तक आहे माझा सिंचनाचा प्रवास, धरण बांधताना ज्या पद्धतीने एखाद्या अधिकाऱ्याला काम करावं लागतं त्या सगळ्या कामाचा अनुभव आपल्याला या पुस्तकात वाचायला मिळतो. आपल्याला सगळ्यांना माहिती पाणी हे अनिवार्य आपल्या जीवनामधला घटक आहे. तर एक कार्यकारी अभियंता रामचंद्र पोखरकर यांनी हे पुस्तक, त्यांचा अनुभव कथन या पुस्तकात लिहिलेलं आहे. आपण हे निश्चित समजून घ्यावं. धन्यवाद.